याचे मंचुरियन इतके होणार ना, कम से कम माझे 100 कस्टमर खाऊ शकतात रोज असे 3 प्लेट खाते घेऊन. हो. आणि माझा सुकी मच्छीचा पण बिझनेस आहे, बारीक मेथीचा पण बिझनेस आहे आणि चायनीज भेळीचा पण बिझनेस. तुझी आवडती नूडल्स खायला नूडल्स शेव. अजिनोमोटो कोण टाकत नाही आणि मी तर टाकत नाही. किती टाकते श्वेता? आणि आता थंडीचं तर गरम खाण्यात जास्त मजा आहे. आणि गरम गरम चटणी, गरम गरम भजी. कारण हे मळताना खूप म्हणजे पूर्ण माझा शरीराचा जोर याच्यावर पडतोय. एक्सरसाइज होते तुमची. ते बारीक होण्यासाठी एक्सरसाइज करताय. पण बारीक होत नाही. बारीक होत नाही. बारीक होत नाही, जास्त वाढते. कारण अर्धे मंचुरियन तर मलाच खावं लागतं. नमस्ते सर्वांना. व्हिडिओचा इंट्रो बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण स्टॉलवरची मंचुरियन रेसिपी म्हणजे मंचुरियन बॉल्स रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी बनवायला आम्हाला खूप रिक्वेस्ट आली होती. आणि हे सर्व कमेंट्स आम्हाला आपल्या व्हिडिओ स्टॉलवरची शेजवान चटणी या रेसिपी व्हिडिओवर आली आहे. आणि जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे. ही सर्व रेसिपी व्हिडिओ बनवायचं एक मोठा कारण म्हणजे असे कमेंट जे तुम्ही आता रेसिपी हा व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. हा कोबी कितीला असेल मग? वजनावर घेतलाय का? नाही, वजनावर नाही, आम्ही 30 रुपयाचाही घेतलाय. नग वर घेतलाय. नगवर सिंगल तुम्ही 30 ला घेता. आणि कमी आता करून देतात ते. आणि आता कोबी यायला लागले की बघ हे 10 रुपयाला भेटतात. हा, आता स्वस्त होणार. आता थोडे. स्वस्त अजून होणार. काही 1-1.5 महिना. हे वरचे पत्ते का काढायचे आपण? ते घाण असतात ना, कचरा त्याच्यावर असतो. कचरा असतो, त्याच्यावर मातीची धूळ बसलेली असते. ते असे नरम झालेले. कांद्यासारखे असे नरम असे पडतात. वरचे सोडून पानं एक एक काढायचे खाली. तर हे तुम्हाला कोबी आज लागणार आहेत का कोणती? स्टॉलवर? हा, हे मंचुरियन भजीसाठी हे मंचुरियन किती येतात आता? 1, 2, 3 किलो. 3. असं तुम्हाला स्टॉल बनवण्याच्या अगोदर हे सर्व रेडी करावं लागत असेल ना? सर्व रेडी करूनच मग सर्व बनवायचं आणि मग स्टॉलवर घेऊन जायचं. आणि स्टॉलवर काय चटणी सूप बनवून घेऊन जाते. पण मंचुरियन आहे ना, ते मी तिथेच गरम गरम फ्राय करते. कारण गरम गरम जेवढी खाण्यात मजा आहे ना, तेवढी थंड खाण्यात मजा नाही. आणि आता थंडीचं तर गरम खाण्यात जास्त मजा आहे. माणसं गरम खायला खूप धाव करतात. आणि शेवटचं एवढं उरलं ना आपलं. हा, एवढा आता जाड भाग असतो ना हा भाग. देठाचा, तो नाही घ्यायचा. ही जी किसणी आहे ना, कोबी किसायची, कॅबेज किसायची, ही 2 साईडने. ही डिझाईन वाली आणि साधी. आपण ही खाली वर करू शकतो. आता ही डिझाईनची, कोणाला डिझाईनची हवी असते तर डिझाईनचा कोबी किसायचा, आणि साधी किसायची तर ही साधी. तर आपण हे असं फिरून शकतो. ही तुम्ही साधी किसली ना, आणि ही थोडी डिझाईन वर. ही डिझाईनची आणि एकदम पातळ आहे. आणि एकदम पातळ येते आणि बारीक येते. हा एकदम पातळ. एकदम पातळ आलाय, बारीक येते एकदम. हा, बारीक आणि त्याला थोडे वेव्स आलेत बाजूला. हा, टाइम टाइम लागतो डिझाईनला. हे आपलं तिसरं घेतलं ना तुम्ही, हा, आणि तिकडे 3 अजून हे उरलेत. नाही. एक प्रश्न होता, तुमची जी चटणी बनवली होती तुम्ही, तर ते विचारली होती, ती चटणी फ्रीज मध्ये ठेवली तर किती दिवस राहील आणि बाहेर ठेवली तर किती दिवस राहील? 8 दिवस. बाहेर ठेवली तर किती दिवस राहील? बाहेर ठेवली तरी 8 दिवस राहणार, फ्रीजमध्ये ठेवली तरी 8 दिवस राहणार. कारण त्याच्यामध्ये चिंच वगैरे तर काही नाही, आंबट पण त्याच्यात काही नाही. मग ती तशीच राहणार. म्हणजे 1 हफ्ता आपली राहू शकते ती राहू चटणी. शकते आराममध्ये. पण ती पण व्यवस्थित थंड पाण्याच्या थाटीमध्ये ठेवायची. आपण थंड पाणी घ्यायचं थाळीमध्ये, आणि त्याच्यामध्ये तो टोप ठेवायचा. मग ते थंडपणा त्याला लागला ना, मग ते फ्रीज सारखं थंड राहते चटणी. नाहीतर आपण फ्रीज मध्ये ठेवली तरी चालेलच हो ना? हो हो, चालेल. फ्रीज मध्ये 15 दिवस राहते चटणी. झाला 5 मिनिटामध्ये झाला. हा 1, हा 2, आपले 3 गट्टे हा झालेत ना? 3. हा चाकू घ्यायचा आणि जर ज्याचे जाड राहिले ना, त्याने चाकून असं ठेवायचं.
बघा प्रत्येकाची बिझनेस मध्ये साहित्याची सर्व वेगवेगळी स्टाईल असते, बरोबर ना? हा करण्याची पद्धत पण वेगळी असते घरगुती. हा आता कोणी कोणी हे पातळ का एकदम डिझाईन वाले पातळ काढ. नाही करायचं, मग मंचुरियन जास्त तेल खातो. हम्म. जास्त पातळ केलं ना कोबी पण जास्त लागतात आणि मंचुरियन पण तेल जास्त खातं. मग तेल जास्त टाकणार तर मंचुरियन करण्यात कमीपणा जास्त होतो. म्हणजे आपण मीडियमच ठेवायची का याची साईज? हा. हे काही मंचुरियन जास्त लहान पोरं जास्त खातात आवडीने. हा त्याच्या बॉल्स, मम्मी बॉल्स, मंचुरियन बॉल्स असे करून हो. मग आपण त्यांना पाहिजे तर प्लेटीमध्ये चटणी देऊ शकतो. पण अशी चटणी देऊन आपण त्यांना तिखटपणाचं हे करून द्यायचं नाही, मग ते खात नाही ते. हा आणि कसं जरा त्याला आता मी 5 मिनिटामध्ये किसून दिलं सर्व ते मैदा. मला 5 मिनिटं पण नाही लागली. हे बघा असे 3 गट्टे ह्यांनी किसून घेतले तिकडे. हा. आता इकडे ह्यांनी हा माप घेतलाय. इकडे मीठ आहे, इकडे आपला कॉर्नफ्लॉवर आहे आणि इकडे आपला मैदा आहे. आता ते किती घेतील ते स्वतः सांगतील. आता आपल्याला त्याच्यामध्ये मी 2 चमचे मीठ घेणार, कारण आपण मंचुरियन बनवणार तेव्हा चायनीज वेळी सांगते चटणी बरोबर मंचुरियन खाणार तर त्याच्यामध्ये मीठ असतं चटणीमध्ये. बरोबर. तर मग मंचुरियन मध्ये मीठ आपण कमी टाकायचं का आता खारट नको व्हायला, म्हणजे हा. खात नाही. बरोबर. मीठ कमी असलं तर ते चालेल, पण मीठ जास्त असलं तर कोण खाणार नाही आणि कस्टमर पण मग बोलतात, ओरडतात. आता मी 2 चमचे मीठ टाकणार मंचुरियनला. हे बरोबर 2 चमचे मी घेतले. हा आता मी हे कालवणार त्याच्यामध्ये. हे जे मी मीठ टाकलं ना तर ह्या मिठाला मी पाणी सुटणार. कोबीला आणि मिठाला सांगतेच पाणी सुटणार आणि त्याचा एकजीव होऊन त्याला पाणी बघा दिसणार तुम्हाला आणि ते एकदम कमी दिसणार. हे 3 किलो कोबी तुम्हाला दिसून नाही येणार की 3 किलो आहे म्हणून. हा कमी वाटतं. कमी वाटणार कारण याला पाणी सुटलं तर मग हे जास्त छोटं थोडंसं दिसतं किती ओलं कोबीला. झालंय. ओलं झालंय ना कोबी? हा आता हे सर्व पाणी सुटले कोबीला आणि मिठाला. ऑलरेडी कॅबेज पण ओलाच असतो आणि मिठाला पाणी सुटतंच म्हणा. आता मी याच्यामध्ये 2 वाट्या कॉर्नफ्लॉवर टाकते. तुम्ही एवढं घरातलं सगळं स्वयंपाक करून एवढं मुलांचं करून तुम्हाला माझे 4 मुलांचं करून मी घरातलं हे सर्व व्यवसाय तुम्हाला थकायला नाही हो. नाही होत. उलट माझं वजन कमी व्हायसाठी मी एवढं करते पण वजन जास्त वाढते, कमी तर होत नाही. आता हे मी 2 वाट्या मक्याचं पीठ टाकलं. मक्याचं पीठ यासाठी टाकतात का त्याच्यामध्ये चिकटपणा यावा आणि ते म्हणजे असं रबल्यासारखं लागले पाहिजे मक्याचं पिठामध्ये चिकटपणाने. आता हे मी 2 वाट्या 2 वाट्या टाकले ना मक्याचं पीठ टाकले. मक्याचं पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर टाकलं. कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये मी 3 चमचे कलर टाकले आणि ऑलरेडी चटणीमध्ये कलर असतो. मग मंचुरियन काय जास्त लाल नसले तरी चालेल, मीडियम असले तरी चालेल. कारण ते लाल मुलांना कसं माणसांना मुलांना लाल दिसलं म्हणजे त्यांना खावंसं वाटतंय की हा हे लाल आहे, लाल लाल कलर आहे. लाल कलर त्यांना जास्त भरपूर प्रसन्न करतो. चमचा त्याने घेतले पण 3 किलो कोबी आहे. हा. 3 किलो मध्ये 3 चमचे 3 चमचे घेतले. आता हे पण मी कालवणार पहिलं आणि नंतर मी मैदा टाकणार. हे सर्व एकजीव करणार. आता दिसायला बघा किती छान वाटतंय. हा. आता 3 चमच्यामध्ये हा कलर निघला आणि कोबी किती कमी झाला. असं बघा 1 किलोच कोबी. 1 किलो वाटेल. 3 किलो कोबीचा आता तो 1च किलो दिसण्यात आला. कलर टाकलाय ना त्याने ते एकदम पिघललाय त्याला ना. अजूनच पाणी सुटलं. पाणी सुटलंय की तोंडाला पण पाणी सुटायला लागलंय. भरपूर पाणी सुटलेलं. माझा हात पूर्णच ओला हो, झाला दिसतंय ना पूर्णच. पाणी पाणी. आता मी आता ह्याच्यामध्ये मैदा टाका. मैदा टाकणार. हा 1 किलो मैदा आहे. 1 किलो मध्ये मी अर्धा टाकणार. जर मला कमी पडला तर मी अजून पुन्हा टाकणार. चालेल. कारण माझे बॉल्स एकदम जाम झाले पाहिजे. हा. नाही तर मला तेलामध्ये सोडताना माझे ते मैदा कोबी माझे फाटून जाणार. तर मी याच्यामध्ये अर्धा टाकलाय. अर्धा टाका. काय मला समजतं की ही अर्धा 1 किलोची थैली होती याच्यातला अर्धा किलो. हा. तुम्हाला तर ह्याच्यामध्ये पाणी टाकायला लागेल. नाही याच्यामध्ये मी अजिबात पाणी टाकणार नाही कारण याला ऑलरेडी पाणी सुटलेलंच आहे अजून हे काय. हा. आणि जर नाहीच एकजीव घालायचा तर थोडंसं अर्धा ग्लास पाणी सोडायचं कारण ते ओढलं झालं का मग म्हणजे सर्व आपण जसं पीठ मळतो ना तर पीठ कसं पाणी टाकल्यावरच मळायला चांगले तसं याची. म्हणजे सर्व तुम्ही मिक्स करून घेणार हा, पहिले. सर्व आणि ते चिकट जर नाही झालं गोळा तर तुम्ही थोडं नाही. पाणी टाकणार. हा मग थोडंसं मी पाणी टाकणार अर्धा किंवा 1 ग्लास. हे 3 किलो कोबी आहे
आणि 3 किलो कोबीचं 1 किलोच कोबी झालाय. हो असं वाटतं 1 1 किलो किलो कोबी आहेत, पण याचे मंचुरियन इतके होणार ना हा. कम से कम माझे 100 जण तर हे खाऊ शकतात. अच्छा. 100 कस्टमर. हा 100 कस्टमर खाऊ शकतात. माझा छोटाच बिझनेस आहे, छोटच बनवते, थोडंच बनवते, पण चवदार बनवते. आता कसं माझे मुलं सांभाळून मला एवढं करावं लागतं, माझ्या मिस्टरांचं पण मला करावं लागतं, आणि माझा प्लस सुकी मच्छीचा पण बिझनेस आहे, माझा बारीक मेथीचा पण बिझनेस आहे, आणि चायनीज भेळीचा पण बिझनेस. काहीतरी माझ्या पोटा पाण्यासाठी मला करावं लागतं. घरी बसून मला तर कोण काय देणार नाही, त्याच्यामुळे मी माझ्या डोकं लढून मी माझा बिझनेस चालू केला. आपल्याला जे येतं ते आपण सोडायचं नाही, बरोबर आहे. ते काहीतरी आपलं बिझनेस करायचं, आपली सवलत सोडायची नाही. आता हे झालं माझं मंचुरियनचं, मला पाण्याची गरज लागली नाही, उलट माझं मंचुरियन एकदम सुंदर झालं. पण आपल्याला एकदम जोर लावून मारावं लागतंय ना. हा, जितका जो आपला पैसा कमवायचा तर आपल्याला जोर लावणंच जास्त महत्वाचं आहे. बरोबर आहे, थोडी मेहनत पण मेहनत लागते. करावंच लागते. त्यामुळे त्याची चव वाढेल आता. त्याच्यामुळे आधीच त्याची चव वाढते. हे चायनीज भेळीला जर कलर असला तर ती चायनीज भेळ खायला माणसं आवडीने येतात, आणि ऑरेंज कलर असला तर ऑरेंज कलर बघून कोण खायला येत नाही. बरोबर. लाल कलरच हवा. जसा टमाट्याचा कलर लाल असतो तर आपण किती आवडीने लाल कलर समजून टमाटा खातो, बरोबर. तसं हे चायनीज भेळीचं असतं. आणि जर बघणाऱ्यांना जर घरी बनवायचं असेल तर तुम्ही काश्मीरी लालची रेड हा. मसाला वापरा. हा, लाल मिरची, काश्मीरी लाल आपल्याला मिरची. घरात बनवायची असेल ना, घरात खाण्यासाठी, तर तुम्ही 100 ग्राम 200 ग्राम मिरची आणून ती भिजवून तुम्ही त्याची पेस्ट करू शकता. आणि तुम्ही विचाराल मग इकडे का नाही टाकली. बघा इकडे आपल्याला सेल करायची आहे. जर काश्मीरी रेड चिली आपण वापरली तर त्याची कॉस्टिंग वाढली. हा. ते 10 रुपयाची प्लेट आपल्याला 30 रुपयाला 20 रुपयाला पडणार. मग पण इथे कोण माणसं घेत नाही. 40 रुपयाला घेणार ना आपल्याला घेणार प्लेट. पण कोबीच आता 10 रुपयाचा कोबी 30 रुपयाला आणलाय, हा. मग ते बिझनेस आणि वाला माझं कसा कसं आहे, विकणार? मी चायनीज भेळ देताना एकदम कंजूसपणाने देत नाही. कुणीतरी आपलं नाव काढलं पाहिजे ना, यासाठी मी 2 घास जास्त टाकते. नको बाबा, खाल्लं तर आपलं नाव तरी काढते. एखाद्याचं पोट भरायचं असलं तर थोडंसं जास्त द्यायचं, पण कमी द्यायचं नाही. हे झालं तर माझं बिना पाण्याचं, बिना पाण्याचं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं तरी त्याला पाणी एकदम सुटलेलं आहे. मळून मळून एकदम आहे ना, मळून बघा. एकदम. तरी अजून पाणी येत त्याला मला काय आता मैदा टाकायची गरज नाही. माझा अर्धा किलो मैदा 3 किलोला झाला. हे जे कोबी, मैदा, कॉर्नफ्लॉवर, कलर, मीठ, हे जे एकजीव करण्यासाठी याला खूप मेहनत करावी लागते, आणि जोर मळताना लावायला जोर लागते. लावा लागतो, जोर भरपूर लावला त्यांनी. तर त्याला चव हो. उतरते. आपण इकडे बोलतोय पण ते तुम्ही बघितलंच असेल, बोलता बोलता ते काम चालू होतं आणि तिकडे. त्याला दम पण लागलाय. हा. कारण हे मळताना खूप म्हणजे पूर्ण माझा शरीराचा जोर याच्यावर पडतोय. एक्सरसाइज होते तुमची. ते बारीक होण्यासाठी एक्सरसाइज करताय. पण बारीक पण होत बारीक होत बारीक होत नाही. बारीक होत नाही. बारीक होत नाही, जास्त वाढते, कारण अर्धे मंचुरियन तर मलाच खावं लागतं. आता हे माझे मंचुरियनचं पीठ झालेलं आहे, फ्राय करायचं आता खाली. हे झाले म्हणजे मंचुरियन. आता आपल्याला ह्याला ठेवायचे नाहीत ना काहीच नाही. रेडी. आता हा, एकदम एकदम रेडी रेडी झाले. झाले. आता फक्त ते तळायचे. मंचुरियनचं सर्व खळून ठेवलेलं आहे. तुम्ही खळून बोलता, हो, आपण मिक्स करून नाही तर मळून बोलतो ना. हा, आम्ही खळून, आमची नगरची भाषा आहे, खळून बोलायची. आम्हा सर्वांना दाखवण्यासाठी आता तळून दाखवत आहे. हा. नाही तर तुम्ही असं स्टोव घेऊन गेला असतात बाहेर आणि बाहेर बनवले माझ्या असते. स्टॉलवरच मी गरम गरम मंचुरियन तळून देते, कारण ते वासामुळे आणि त्याचा खुशबू जरा चांगली येते ना, त्याच्यामुळे कस्टमर माझे आणि मग गरम गरम एकदम गरम मस्त गरम वाटतं. खातात. हा, थंड झाल्यावर कोण खात नाही, कारण थंड झाले ना तर मग ते नरम होतात. कॅबेजला पाणी सुटल्यामुळे ते कोबी नरम होतात, भजी नरम होतात. आता मी हे दाखवते. हे थोडस मी गॅसवर ठेवते. एक गॅसला थोडासा मंचुरियनचा घास दाखवला पाहिजे. एकदम छोटे छोटे गोळे घ्यायचे, जास्त मोठे घ्यायचे नाही, एकदम छोटे घ्यायचे. पण एक जे आम्ही घरामध्ये बनवण्यापेक्षा ना, ते आम्ही स्टॉलमध्ये जास्त बाहेरच बनवतो, कारण ते गरम गरम जेवढे माझे कस्टमर खायला येतात ना, तेवढे मला ते मंचुरियन अजून कमी पडतात. मग ते एकाला जर चव लागली का तो अजून डबल प्लेट घेतो, मग त्याच्यामुळे मला कमी मंचुरियन होतात. मग मी काय करते की ते कोबी अजून किसून ठेवते. किसून ठेवल्यामुळे मला मग ते बनवायला सोपं पडतं. आता मी याच्यामध्ये चटणी अगोदरच बनवून ठेवलेली आहे, कारण मी चटणीची रेसिपी तुम्हाला दाखवल्यामुळे मी चटणी ऑलरेडी बनवून ठेवलेली. मंचुरियनचा खुशबू बघा कसा आला, लय मस्त आला. या खास खुशबूमुळे माझे मंचुरियनसाठी कस्टमर धावून येतात माझ्या. आता या व्हिडिओ मध्ये तुम्हाला समजणार नाही, पण इकडे चांगला एकदम सुगंध सुटलाय मंचुरियनचा. हा. मंचुरियन कसे मंचुरियन बॉल आहेत ना, काही जणांना वाटतं की मंचुरियन बॉल म्हणजे एकदमच गोल पाहिजे. जरी गोल नाही बनवले तरी चालेल, पण असे बनवले तरी ते मंचुरियन टाईपच बनवायचे. हा.
आपण रोड साईडने पास झाल्यावर बघ कसं सुगंध येतो त्या मंचुरियनचा चायनीज बेलचा. मग त्याला बघून माझी बाईकचा ऑटोमॅटिक ब्रेक लागतो. मग थांबावं लागतं ते स्टॉल वरती खाण्यासाठी. मुलीला माझे मंचुरियन खाल्ल्याशिवाय तर होत नाही. पहिल्या तर तिलाच मला मंचुरियन 1 प्लेट द्यावं लागतात. ते पण तिला कमी पडले तर अजून मला द्यावं लागतात. पहिले तिला हो किती लागते श्वेता? चांगलं हो, तुमची मुली पण म्हणजे हेल्प करतात तुम्हाला. सर्वजण हेल्प करतात. घरातच एवढे बनवायला लागतात. घरातच मला पहिले मुलांना माझ्या चारी पण द्यावं लागतात. आता एकदम कडक झाले हे जे मंचुरियन आहेत ना, एकदम कडक. सोडत सोडतच ते कडक झाले. कारण तेल चांगलं तापलं तर मंचुरियन लवकर फ्राय होतात. आणि त्याच्या अशा आकारामुळे ते अजून ते कुरकुरीत लागतात. कुरकुरीत लागतात. आता मी माझ्याकडे तर ऑलरेडी चटणी केलेलीच आहे. कारण मी चटणीची रेसिपी तुम्हाला दाखवल्यामुळे मी काय चटणी तुम्हाला आज करून दाखवली नाही. मी चटणी ऑलरेडी केलेली आहे. पाहिजे तर ती तुम्ही पहा. त्यांची दादा धंद्यासाठी ती केलेलीच असते ना. हे बघा, ही आता त्यांनी केली आणि ह्याची रेसिपी आम्ही टाकलेली आहे. ही चटणी मी ऑलरेडी करून ठेवलेली आहे. अशी त्या एकदम रोज गरम माझी गरम. 5 किलोची रोज चटणी असते. केलेली असते. रोज 5 किंवा 10 किलोची माझी चटणी असते. बघा, बाहेरून विकत घेण्यापेक्षा ही घरी बनवलेली चांगली असते. हो, एकदम घट्ट आणि मस्त. ते भारी सुगंध एवढा सुटलाय ना. ही मी अगोदरच बनवून ठेवलेली आहे. हा. म्हणजे अशी त्यांना रोज चटणी बनवायला लागते. रोज अशी 5 किलोची किंवा 10 रोज भजी किलोची. बनवायला लागते. आता मी अगोदरच बनवून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवली नाही. अगोदर रेसिपी दाखवलेली आहे. आणि रेसिपी अपलोडेड आहे, तुम्ही बघू शकता खाली डिस्क्रिप्शन हो. बॉक्समध्ये जाऊन. आता एक साथ बघू शकतात. आणि ती रेसिपी सुद्धा आजच्या टायमावर 3 लाखाच्या वरती गेली व्ह्यूज. हा. ते पण एका महिन्यात. इकडे आपली भजी रेडी झाली. मुलांना काय गोल हवेत, असे वाकडे तिकडे हवेत, असे काही नाही. मंचुरियन ते मंचुरियन. पण चायनीज वाले आंटीचेच मंचुरियन पाहिजे ना असे बोलतात. बरोबर, मी पण मंचुरियन असले तरच माझ्याकडे भेळ खायला येतात. नाहीतर सूप आणि चायनीज भेळ बस. ते आपण चायनीज बेल मध्ये पण मंचुरियन मिक्स करून देऊ शकतो ना. हो मी मिक्स करून देते. तर मी तुम्हाला टेस्ट करायला देते मंचुरियन. तर आपलं एक बॅच झालाय आणि हे बाकी सर्व तुम्ही आता तुमच्या स्टॉलवर बनवाल ना. हा हा तर आपण ह्याच्यामध्येच आपण सर्व करतो ना. हा. हे आकार आहे ना, मला पण असाच आकार आवडतो खायला. कारण एकदम मस्त आणि कुरकुरीत लागतात एकदम. जी पण इकडे गरम गरम आहे आणि आपली मंचुरियनची चटणी पण एकदम गरम गरम आहे. अशी ही प्लेट आपण कितीला विकतो? ही 15 रुपये प्लेट आहे. अर्धी प्लेट आहे. हा हा, हा ही अर्धी प्लेट आहे. त्याच्यामुळे मी 15 रुपये देते. तिथे आपले 3 प्लेट झालेत. आता आम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. हा, काळी आहे माझ्याकडे. मंचुरियन साठी मी काळी ठेवते. आता बघा, हे आहे. आता तुम्हाला टेस्ट करण्यासाठी ह्यांच्यात मुलं टेस्ट करून दाखवतील बघा. हा, पप्पूला ओळखत नाही तू. हा? दर दिले. ते एवढे लहान होतात ना. घे. यांना 2 प्लेट लागतात तुम्ही म्हणालेत ना. नाही तिला मग हे आता सध्या 3 लागतात का आता? तिथे आता हे तुम्हाला 3 खाऊन दाखवतील बघा. नाही एक वहिनीला दिले ना. तिघांना 3 दिले. या ना. एक डॉल साठी एक ठेवली का? त्याच्यासाठी. मस्त आहे, कुरकुरीत. तू रोज असे 3 प्लेट खाते घेऊन. हो खूप गरम आहे. खाऊन बघा ना. गरम गरम खायला ती मजा आहे. मंचुरियन भेळ जेवढं तुम्ही मंचुरियन भेळ गरम खाणार तेवढी तुम्हाला टेस्ट येणार त्याची. खाऊन दाखव. गरम आहे. हा, थांब पण थांब. तिला ती सवय आहे ना, म्हणून ती गरम गरम खाते. तिची बघा तिकडे प्लेट संपून गेली. प्लेट संपली. हे मी फ्राय करणार. एक फ्रायची ती घरातली आहे म्हणून असं म्हणजे मुलांना आवडते. प्राचीला अजून भूक लागली. तुमच्या कॅटचं नाव काय आहे? किट्टू. तो खातो हे सर्व? हो खातो? चायनीज भेळ वगैरे सगळं खातात. नूडल्स खातो? मंचुरियन वगैरे नाही खात, पण चायनीज भेळ वगैरे खातो. त्याला दिलं ना. किट्टू द्या. खा. तिथूची आवड किट्टूला नूडल्स खायला लागला. नूडल्स शेव आवडतो. आता तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते रेसिपी कशी झाली. मस्त भारी झाली. एकदम भारी झाली आहे. आणि गरम गरम चटणी, गरम गरम भजी. तुमची भजी एकदम छान झाली आहे नेहमीप्रमाणे. आता शाळेतून आली.
इकडे काय गेम खेळते तू? कशी झाली आपले भजी श्वेता? किती लागते चांगले चांगले आहेत. आणि आम्हाला जेव्हा पण चान्स भेटेल तेव्हा आम्ही असे व्हरायटीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवू. आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा, म्हणजे ज्या गरजू माणसांना या बिझनेस आयडियाची किंवा या रेसिपीची गरज असेल ते नक्कीच ट्राय करतील आणि त्यांच्या फॅमिलीला सुद्धा थोडीफार हेल्प होईल.